अहो ऐकलत का? मधुराज रेसिपीला सबस्क्राईब करताना घंटी पण वाजवा, म्हणजे जेव्हा माझ्या रेसिपीज ऑनलाईन येतील तेव्हा तुमच्या फोनची ही घंटी वाजेल. टिंग टिंग. नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या ते बघतोय. तर अगदी साधी सोपी रेसिपी आहे, खूप कमी साहित्यात बनते. एखादीशी भाजी बनवायचा कंटाळा आला किंवा घरात अवेलेबल आहे त्या भाज्या आवडत नसतील तर ही परफेक्ट रेसिपी आहे. आमच्या घरात माझ्या नवऱ्याला प्रचंड आवडते. टोमॅटोची डाळ आणि बटाट्याचा काचरा हे कॉम्बिनेशन अफलातून लागतं. एक मोठा बटाटा लागतो आहे आपल्याला या काचऱ्या बनवण्यासाठी. एक बाउल कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. कोथिंबीर गार्निशसाठी 1 चमचा लाल तिखट, मोहरी अर्धा चमचा, जिरा अर्धा चमचा, 10 ते 12 लसूण पाकळ्या तुकडे करून घेतलेत आणि चिमूटभर हिंग. त्याचबरोबर आपल्याला 2 चमचे तेल आणि मीठ लागेल चवीपुरतं. तर सगळ्यात आधी आपण काय करतो, हा बटाटा घ्यायचा आणि बटाटा व्यवस्थित असे छेलून घ्यायचे. बटाटा व्यवस्थित छेलून झाला की तो मधोमध कट करायचा. आणि अगदी खूप पातळ नाही, म्हणजे बटाटा भजीला करतो तेवढे पातळ नाही आणि खूप जाडही नाही, असे याचे काप करायचे. आपल्याला काचऱ्या करायच्यात बटाट्याच्या. खूप पातळ केले तर ते पटकन शिजून मेल्ट होऊन जातील आणि खूप जाड केल्या तर शिजायला वेळ लागेल. त्यामुळे हे असे पातळसर, मीडियम पातळसर काप करायचे. आणि काय करायचं, हे असं 4 पोर्शनमध्ये कट करून घ्यायचं. म्हणजे काय होतं, तुम्हाला हे अशा ह्याच्या काचऱ्या तयार होतात. अगदी सोपं आहे. तर इथे बटाट्याचे काप बनवून तयार आहेत. आता आपण मसाला करून घेऊयात. तर सगळ्यात आधी तेल गरम करून घेतलं आहे 2 चमचे. यामध्ये मोहरी जाईल. मोहरी मस्त तडतडली गेली पाहिजे, मगच जिरं घालूयात आपण. मोहरी व्यवस्थित तडतडली की यामध्ये जिरं हे छान फुललं पाहिजे, म्हणजे ते दाताखाली कचकच लागत नाही. हिंग आणि लसूण अगदी 1 मिनिटभर आपण हे परतून घेऊयात. लसूण रंग वगैरे बदलायची अजिबात गरज नाही आहे. लसूण हलकासा परतून झाला की यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालूयात. मिसळून घ्यायचं आणि छान असा सोनेरी रंग येईपर्यंत कांदा आपण परतून घेऊयात. कांद्याला मस्त असा सोनेरी रंग आलेला आहे. आता आपण यामध्ये लाल तिखट घालूयात. बाकी कुठलाच मसाला यामध्ये घालायची गरज नाही, फक्त लाल तिखटच घालतो आपण. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कांदा लसूण मसाला, गोडा मसाला घालू शकता, गरम मसाला. पण मला या अशा सिंपल प्लेन काचऱ्या खूप आवडतात. चला, तर हे लाल तिखट व्यवस्थित असं मिक्स झालेलं आहे. तर यामध्ये आपण हे बटाट्याच्या काचऱ्या घालूया. मिसळून घ्यायच्या, चांगलं असं कोट करून घ्यायचं आहे. यामध्ये मीठ घालूयात. मिठाने काय होतं, बटाट्याला पाणी सुटतं आणि वरण पाणी कमीत कमी घातलं तरी हा बटाटा छान शिजला जातो. झाकण ठेवायचं आणि 2 मिनिट मीडियम हीटवर शिजवून घेऊया. 2 मिनिट हा बटाटा वाफवून घेतलेला आहे. मस्त खूप सुंदर दिसतंय हे. अगदी थोडंसं पाणी घालायचं, 2 ते 3 चमचे. हा बटाटा शिजण्या इतपतच. बटाट्याच्या काचऱ्या पातळसर नसतात, ड्राय किंवा सुकी भाजीच असते. अगदी थोडं पाणी घालायचं, झाकण ठेवायचं आणि मस्त अशा मऊ शिजेपर्यंत शिजवून घ्यायचं. साधारण 7 ते 8 मिनिट मी मध्यम आचेवर या काचऱ्या शिजवून घेतल्यात. मध्ये मध्ये 2-3 मिनिटांनी मी झाकण काढून हे मिक्स करत होते, जेणेकरून हे
कढईच्या बेसला किंवा बुडाशी जळणार नाही. मस्त बटाटा ऑलमोस्ट शिजलेला आहे आणि या मसाल्याचं कोटिंगही मस्त आलं आहे, छान दिसतं, व्यवस्थित परफेक्ट असा शिजला आहे. ओव्हरकुक नाही करत आपण, कारण मग तो बटाट्याचा शेप निघून जातो. जबरदस्त. आता गार्निशसाठी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर गॅस बंद करते आणि आपल्या बटाट्याच्या काचऱ्या बनवून तयार आहेत. आता आपण हे सर्व करूयात. मस्तच. रंग सुरेख आलाय, टेक्स्चर सुरेख आलाय. कोथिंबीर घालत थोडेसे. जबरदस्त. तर या काचऱ्या खायच्या कशा, या बटाट्याच्या काचऱ्या पोळीबरोबर खाऊ शकता, पण मला स्वतःला पर्सनली वरण भात आणि तोंडी लावण्यासाठी या बटाट्याच्या काचऱ्या प्रचंड आवडतात, खूप छान लागतात. तुम्ही घरी नक्की बनवून बघा. बघून पाहिला तर पटकन फोटो काढून मला पाठवायला विसरू नका. त्याचबरोबर अजून तुम्ही मधुराज रेसिपी मराठी चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यावर तिथे लगेच बेल आयकॉनही क्लिक करा, त्यामुळे या ज्या रेसिपीज मी पोस्ट करत असते त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुम्ही कुठलीच रेसिपी मिस नाही करणार. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा चमचमीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त राहा, खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा.